नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे. स्वागत आहे आपलं आपल्या मनवेदा कायरोपॅटिक आपल्या चॅनलवर. आज आपल्याकडं सचिन भाऊ जाधव सर आले आहेत. ते टायगर ग्रुपचं काम बघतात नाशिकच्या. त्यांचा प्रवास खूप असतो. कोल्हापूरपासून पुणे सगळीकडे प्रवास करतात, बरोबर ना? महाराष्ट्रात प्रवास करतात. तर त्या प्रवासामध्ये त्यांची बॅक थोडीशी स्टिफ होते, कधी कंबर दुखते. तर त्यांना एक उत्सुकता होती, कायरोपॅटिक ॲडजस्टमेंट करू आणि बरं वाटेल म्हणून ते असं आपल्याकडे आले आहे. खूप दिवसापासून नाव ऐकलं होतं, म्हटलं आज प्रत्यक्ष भेटच देऊ. बरं. तितकं वाढलं होतं. हां, चालेल. तर दादा आज आपण काय करू, असेसमेंट करू. ओके, पूर्ण बॉडीचं असेसमेंट करू, कुठे काय प्रॉब्लेम होते बघूया. त्याच्यानंतर मी तुमची कायरोपॅटिक ॲडजस्टमेंट सांगेल. ओके, सलर टेस्ट करू आपण. कमरेत दुखतं का सांगा, किंवा मांडीमध्ये हॅमस्ट्रिंग मागच्या बाजूला टाईट होतात का बघा. हे टाईट होतात. ओके, आता बघा कमरेत दुखत आहे नाही, अबो 90 थोडंसं पेन होत आहे. आता बघा टाईट होतं, कमरेत पण दुखत आहे. पण मस्क्युलर स्टिफनेस आहे. जास्त उचलल्यावर, पाय उचलल्यावर जर पेन आले असते पायामध्ये तर डिस्क रिलेटेड पण प्रॉब्लेम असतात. हे बघा, हे खाली जात आहे, पोस्टिरियर आहे, हे अँटिरियर आहे. पेन आहे असं बघा, थोडं आहे. फ्लेक्झन करून साईड फ्लेक्झन करतो, पेन येत आहे. हा, त्या बाजूला आलं. ओके, आता तेच पेन इकडं गेल्यावर वाढतंय का तेवढंच आहे? वाढत आहे. त्यानंतर लेफ्ट पोस्टिरियर ट्रेच पॅटर्न आहे. आपण मिसअलाइनमेंट किती आहे ते फाईंड करून तीच करेक्ट करायची. आता सॉफ्ट टिश्यू मध्ये मर्म करूया आपण. टेक्निक, ट्रेनर टेक्निक, तुमचा परत खाली. राईट बाजूचा SI जॉईंट स्टक आहे तुमचा. ओके, इथे पण दुखतंय. करा वाका खाली. इरेक्टर स्पाइनिंग मसल स्टाइल. दादा कसं वाटतंय तुम्हाला? एकदम भारी वाटतं आता, म्हणजे पहिल्यापेक्षा एकदम मोकळं मोकळं वाटायला लागलंय. हलकेपणा आला? एकदम हलके हलके वाटते. म्हणजे पूर्ण प्रवासात जाम थकवा होता. थकवा व्हायचा, आता डायरेक्ट फ्रेश व्हायला लागलं.
फ्री फ्री वाटायला लागलं. एकदम मोकळं वाटायला लागलं असं. थँक्यू सर, थँक्यू.